सिद्धिविनायक मसाले व कांडप केंद्र आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले बनवून मिळतील. आता खोपोलीमध्ये प्रथमच मसाले बनवणं अजून सोपं, ना घरी न्यायचा त्रास, ना भाजायचा, ना सुकवायचा. आमच्याकडे मिरची मसाला खरेदी करा, आपणास भाजून सुकवून ताबडतोब दळून दिला जाईल. मिरची, अख्खा गरम मसाला, सुका मेवा आणि सर्व प्रकारचे धान्य कडधान्याचे होलसेल तसंच किरकोळ व्यापारी चवीने खाणार त्यांना आम्ही बनवून देणार. एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप सोमजाईवाडी भाजी मार्केट जवळ खोपोली तालुका खालापूर जिल्हा रायगड. प्रोप्रायटर सौ कांचन संजय जाधव. संपर्क 90 49 22 60 40. अभिजित बांगर यांची भेट घेऊन याबाबत सूचना दिल्यात. नवी मुंबईत असलेले फेरीवाले हे 50% नवी मुंबईच्या बाहेरचे आहेत. नवी मुंबईतील सर्व फेरीवाल्यांचे सर्वेक्षण करून त्यांना सकाळी आणि संध्याकाळी 2 तास धंदा लावण्यासाठी सशर्त परवानगी द्यावी, तसेच फेरीवाला धोरण ठरेपर्यंत नवी मुंबईतील फेरीवाल्यांवर कारवाई करू नका, अशी मागणी गणेश नाईक यांनी मनपा आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे केली आहे. माझ्या माहितीप्रमाणे 50% फेरीवाले हे आपल्या शहराच्या बाहेरचे, बाहेरच्या शहरांच्या असलेल्या फेरीवाल्यांचा भार नवी मुंबईच्या नागरिकांनी सहन करण्याची काही गरज नाही आणि सहन करणार नाही. सबब त्यांचं सर्वेक्षण करून नोड वाईज, म्हणजे काही गावं नोडमध्ये येतात, सेक्टर वाईज, टाईप वाईज त्या ठिकाणी सर्वेक्षण करून सिडकोकडून आता जे मिलू घातलेले भूखंड आहेत त्या भूखंडापैकी प्रत्येक नोडमध्ये अशा प्रकारची एक एक इमारत बांधावी की जेणेकरून त्या फेरीवाल्यांना आपला उदरनिर्वाह करण्याकरता त्यांना निश्चितपणे 2 पैसे मिळतील. त्यावेळेला माननीय आयुक्तांना मी सांगितलेले की या फेरीवाल्यांना सकाळच्या 17-2 तास, संध्याकाळच्या घरात 17-2 तास असा फेरीचा धंदा टर्म्स अँड कंडिशनमध्ये अटी शर्तीकडे तिकडून रस्त्याला वाहतुकीला अडचणा येणार नाही, अस्वच्छता निर्माण होणार नाही अशा प्रकारच्या शर्ती अटी शर्ती ठेवून त्यांना परवानगी द्या तात्पुरती. अमोल कांबळे, संवाद मराठी लाईव्ह, नवी मुंबई. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021-92-26-69-12, 72-76-47-54.